नमस्कार मी ज्योती आज मी तुम्हा सर्वांसमोर माझी अशी एक कविता सादर करणार आहे ज्यात शब्दांचा खेळ आहे तो कसा ते तुम्हाला माझी ही कविता ऐकताना नक्कीच जाणवणार आहे तुम्हाला माझी ही कविता ऐकल्यानंतर कशी वाटली ते तुमच्या कमेंटद्वारे माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा ऐकूया माया कवते चसे नी नसे नमीमी न से नमी असे नमी नसे नमी परि तुलादिनमी असे

गन्धात सुगन्धातमी असेन असेन परि धरी च कणकणात् अस्तित्व सोणेन धरी च कणकणात् सोणेन मी असे समयी च ज्योतिने समयी च ज्योति पा गर्द दरवन मी द्ुपा गर्द दरवणे मी असे नी नसे नी परिथे असे नी असे नी नसे

पाव्याचरो मरो मातमी पाव्याचरो मरो मातमी हात तुझा लागता मधुर सुर छेडी नमी पाव्याचा रो मरो हात तुझा

शब्दातु तुझा अलगत उत्तरे नमी शब्दातु न तुझा अलग उत्तरे नमी श्वासात्मी असे न मे न से न मे परी तुला दिसे न मे असे न मे न से न मे असे न मे न से न परी सुरी थे विसरे न परि सुर विसरेनमी असेमी नसे नी पी तुला दिसे असे नी नसे